नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत कोकणामध्ये बनवली जाणारी शेगलांच्या फुलांची भाजी। तर ही भाजी कशी करायची याची इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। आज आम्ही तुम्हाला शेगलाच्या फुलांची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे। आणि हे बघा, आई आणि मावशी फुलं निवडतात शेगलाची, तर दाखवते शेगलाचं हे अशी फुलं असतात। ही अशा प्रकारे शेगलाची फुलं असतात आणि सुकलेली मिळेल तरी चांगली असतात। ही ना आता चांगली स्वच्छ धुवायची आणि जरा पाणी निथळत ठेवायचं आणि नंतर ह्याची भाजी कशी करायची तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत। ही सुकून पण ठेवतात ना फुलं, खूप चविष्ट। हो, खूप आणि आपण वर तिखट डाळ करतो, तिखट डाळीमध्ये अशी फुलं टाकली ना तर चांगली चव येते। जसं आपण डाळीमध्ये वरण करताना किंवा हे तिखट डाळ करताना आपण शेगलाच्या शेंगा टाकल्या की त्याला वेगळी चव येते। मी मागच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होतं। मग ही फुलं टाकली ना तरी सुद्धा सुंदर चव येते बघा, आणि ना एक वेगळा सुवास येतो ह्या फुलांना आणि खूप चविष्ट अशी भाजी तयार होते। तर आता इथे आम्ही आलोय तर ही फुलं जरा निवडून घेतो। आपण शेगलाच्या शेंगांची, शेगलाच्या पाल्याची पण दाखवली भाजी, हे आता फुलांची दाखवूया। हे बघा, हा पूर्ण शेगूल छान मोहरलाय, फुलं आलीत त्याला, आणि अशी खाली पडलेली किंवा ताजी पण फुलं निवडायची। यात आई ओलीच करायची की सुकवायची? हे बघा, शेगलाचं एक फूल आहे, ते तुम्हाला दिसत असेल, त्याला शेंग येते, ती एकदम छोटी शेंग सुरुवात आहे। अशाच त्या शेगलाच्या शेंगा नंतर मोठ्या होतात। हे बघा, ही बघा, त्याशी तुम्हाला दाखवली होती आम्ही शेगलाची फुलं, शेवगा ना ते झाडाची फुलं निवडताना दाखवली होती, ताजी होती। मग मी काय केलं, मध्ये वेळ नव्हता मला म्हणून मी सुकून ठेवली। बघा, चांगली सुकली ती आणि ह्याचा सुवास आहे ना तसाच येतोय, जशी ताजी असताना येत होता ना तसाच येत होता। आता ही काय सुकलेली फुलं आहेत ना, मी काय करणार माहिती, स्वच्छ मी जरा पाण्यामध्ये भिजत घालते आणि नंतर ह्याची म्हणजे किती जास्त वेळ नाही, 5-10 मिनटं, आणि नंतर भाजी आपण करण्याची बाकीची आपण तयारी करून घेऊया। तर मी स्वच्छ ही पाण्यात 2दा धुवून टाकते आणि नंतर भिजत ठेवते। हे बघा, सुकवताना मी ना चांगल्या एका पलातीतच घातली होती आणि उंचावर ठेवली होती। तर ही भाजी आहे ना, आपण जशी आपण पुरजी कशी अंड्याची करतो त्याप्रमाणे ह्याची भाजी लागते। तर आणि ही सुकलेली असल्यामुळे आणखीनच चविष्ट लागणार आहे। तर ही अशी चांगली आपण 2दा मी ह्या प्रकारे धुवून घेते, असं गाळून घेते, म्हणजे समजा दगड वगैरे कुठे उडाले असतील, शक्यता कमी आहे पण तरी पण आपण काय करूया, ही धुवून घेऊया। 30-1 वर्षापूर्वी ना लोकांना काही भाजी अशा उपलब्ध नव्हत्या, म्हणजे आता कशी प्रत्येक गावामध्ये सुद्धा ही भाजीवाले जातात। म्हणजे आपण जी घाटावरची भाजी म्हणतो ना, कोबी, फ्लॉवर, फरसबी, गवार, वांगी, म्हणजे शेतात लोक पिकवायची तेव्हाच मिळायची। मग नाही त्याला काय करायचं, तर अशा प्रकारच्या भाज्या, ही शेगलाच्या फुलांची भाजी, मग शेंगा झाल्या की शेंगांची भाजी, नंतर शेगलाच्या पानांची भाजी, त्याशिवाय सुरण असतो, सुरणाच्या पानांची भाजी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या परसुवात जी भाजी उपलब्ध असेल ना ती लोक भाजी करून आपला उदरनिर्वाह करत होते। तर आता काय आलं, आता आपल्याला ह्या वाहतुकीची साधनं वाढल्यामुळे आपल्याकडे भाज्या भरपूरच येतात आपल्याकडे, आणि त्या भाज्या आपण सगळी गावात सुद्धा सगळी लोक, आणि सगळ्यांची परिस्थिती खूप चांगली आहे, त्यामुळे असं कोणाची नाही परिस्थिती नाही असं अशातला भाजी घेता येत नाही असं काही नाही आहे। तर सगळी लोक कायम वर्षाचे 12 महिने बटाट्याची भाजीसुद्धा खातात, कोबीची भाजी आवडीने मुलं खातात, फरसबी, गवार, सगळ्या भाज्या, अगदी मटार, फ्लॉवर, टोमॅटोपासून सगळं। तर म्हणून आता ही आपल्या भाज्या, ही चव जी आहे आम्ही पूर्वी खाल्लेली भाज्यांची, आता कधीतरी वाटतं कधीतरी आपण ती भाजी खावी। तर अशा प्रकारे मी ही 5 मिनटं भाजी मी भिजत ठेवते आणि मग ह्याची तयारी, मला आपण कांदा, मसाला, मीठ एवढंच घालणार आणि तेल, त्यात आपण हे परतणार आहोत। तर बघा, मी हा कांदा असे तुकडे मोठे मोठे का केले, ह्या चॉपरमध्ये घालून हे बघा पटकन बारीक होते ना। तर काय होतं, आपण विळीवर मोठं बारीक कापत राहिलो ना तर माझे तर बघा हात कसे झाले, ते बघा बारीक कापते ना भाजी वगैरे त्याने हात। तर याच्यामध्ये आपण टोमॅटो सुद्धा बारीक चिरू शकतो, एकदम ह्याच्याशाने बारीक होते हां।
तर टोमॅटो, कांदा, नंतर काकडी, गाजर हे सगळं आपण याच्यामध्ये कोशिंबीर करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर त्यावेळेला हा बघा कांदा चॉपर. तर अशा प्रकारे मी हे 2 कांदे भाजीसाठी घेतलेले. मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. सुरीने घ्या तर विळीने घ्या. आणि हा जो त्याचा चॉपर आहे हा मध्ये इथे उभा करून ठेवायचा. हे बघा इथे छोटंसं इथे स्टँडसारखं आहे, त्याच्यामध्ये असं घालायचं हे. आणि नंतर हा कांदा पण ओतायचा. थोडासा पटकन होतो, एकदम बारीक कापायला नको. आणि बरोबर ह्या वरच्या होलमध्ये हे असं अडकवायचं आणि झाकण लावलं. हे बघा आणि ह्या प्रकारे आपण अशी दोरी ओढली ना की आपोआप कांदा बारीक होतो. हा बघा किती बारीक झाला तो बघा, म्हणजे सहज होतोय. हे बघा आणि पटकन होतोय, हाताला सुद्धा लागण्याची भीती नाही, आपल्या विळी किंवा सुरी लागण्याची भीती नाही. तर अशा प्रकारे मी हे 2 कांदे चिरून घेतले आहेत. आता तुम्हाला मी ह्याची फोडणी, शेगलाच्या फुलांची भाजी करताना फोडणी कशी करायची ते दाखवणार आहे. आता ह्या कढईमध्ये मी भाजी करणार आहे. तर कढई मी गॅसवर तापत ठेवली आहे. आता मी तेल घालते, कारण आपला कांदा भाजायचा, चांगला मऊ करून घ्यायचा आहे ना, म्हणून हे 2-3 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की मग आपण कांदा परतून घेऊया. तर बघा हे बघा ही फुलं हे बघा मऊ झाली. मग अशी जरा ताट होती ना, आता ही मऊ झाली आहेत. तर ही बघा किती 2 मुठी आहेत फक्त. ही फुलं सगळी 2 मुठी आहेत. मी याला 2 कांदे घेतले आहेत, कारण कांदा घातला ना की भाजी बघा, पालेभाजी सुद्धा कांदा घातला की त्याला चांगली चव येते. तसंच ही स्वतःची रानभाजीच आहे, हो की नाही. मग चव येण्यासाठी आपण काय करायचं, कांदा घालायचा, तो चांगला कांदा परतून घ्यायचा. आणि नंतर मग मऊ झाला की नंतर ही भाजी घालायची आहे. तर तेल तापतं इथे. बाकी काय घालणं म्हणजे याच्यामध्ये बाकी हिंग मोहरी काहीच घालायचं नाही. तर आता हा कांदा बारीक असल्यामुळे हा पटकन मऊ होईल कांदा. पण तरी पण आपण काय करायचं, जरा परतून झाला की याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, कारण मीठ घातलं की कांदा लवकर मऊ होतो. चांगला गुलाबी होईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा कांदा. आता मी जरा मीठ घालते, कारण आपला कांदा लवकर भाजायला हवा, गुलाबी रंग यायला हवा ना, म्हणून मीठ घालते. हे चवीप्रमाणे घालायचं मीठ आपण. बघा अर्धा चमचा घातला आहे मीठ. आता मीठ घातल्यामुळे कांदा काय होईल, लवकर आपला भाजेल. तर बघा आम्ही ह्याच्यापूर्वी तुम्हाला आमच्या कोकणामध्ये उपलब्ध असणाऱ्या भाज्या दाखवल्या आहेत. म्हणजे टाकळ्याची भाजी दाखवली आहे, रोवाची भाजी दाखवली आहे, वटाचं साग. आता तुम्हाला वटाचं झाडसुद्धा दाखवू आम्ही. आमच्या तिकडे असोंडला ना एक झाड आहे वटाचं, अजून छोटी आहेत. मला वाटतं एप्रिल मेपर्यंत त्याची मोठी वटं होतील. आणि मग ती कशी सुकवतात ते पण तुम्हाला दाखवणार. कारण आता लोकांना काही कळत वट म्हणजे काय हे सुद्धा नाही. ठराविक लोकांना ज्यांच्या घरा शेजारी आहे त्यांना ते कळतं, हो की नाही. तर अशा प्रकारे ह्या भाज्या ज्या आहेत, ह्या भाज्या आपल्याला गावातच मिळतात. मला वाटतं बहुतेक मुंबईला कुठे आदिवासी जवळ असेल ना गाव, त्या ठिकाणी लोक विकायला कणकवसुद्धा अशी ना विकायला येतात. असे पानावरती, आंबवणीच्या पानावरती लावतात आणि फुलं विकायला येतात. तर आता थोडंसं आणखी शेवगाच्या शेंगा भरपूर होतील आमच्या कोकणात, की मग खाऊन कंटाळा येईल. तर आता मी हे चांगला कांदा या तेलावरती परतते, कारण ह्याला मीठ घातलं आहे आणि पटकन हा आपला कांदा गुलाबी होईल. आपण आता 2-3 मिनटं झाकण ठेवून ह्याला वाफ देऊया. गॅस कमी करते. टाळली आहेत आपण. बघूया कांदा हे बघा चांगला भाजतोय, होय ना. आता मी काय त्याच्यावरती हे बघा 1 चमचा तिखट, आपल्या आवडीनुसार. तुम्हाला जसं तिखट हवं असेल जास्त तर तिखट आणखीन घातलं तरी चालेल. तर हा तेलाबरोबर आपण मसाला आपण कांद्याबरोबर चांगला परतून घेऊया. हे बघा कांदा चांगला मऊ झाला आहे बघा. आता काय करायचं, ही भाजी आहे हे बघा, ही अशी पिळून घ्यायची. चांगली ही घेते सगळी. आता चांगलं आपण भाजी ह्या कांद्याबरोबर चांगली परतून घेऊया. आणि खोबरं हे तर थोडं आता काय करणार, त्याच्यावरती मी झाकणामध्ये पाणी ठेवणार आहे आणि वाफ देणार आहे. तर ही फुलं शिजायला हवीत ना म्हणून. आणि नंतर वरून आपण
चवी आणखी नव्हतं मीठ घालायचं थोडंसं चव बघून आणि कोथिंबीर आणि खोबरं घातलं की आपली भाजी तयार झाली. तिला काही जास्त वेळ लागत नाही. तर आता हे असं मी छान एक त्या फुलांचा सुवास, चांगला सुवास येतो फुलांचा. हो हो बघा आता बघा मी झाकण ठेवते ताठे आणि वर त्याच्यामध्ये पाणी घालते आणि 5 मिनटं आपण ह्या चांगली वाफ देऊया, कारण ही फुलं सुकलेली आहेत ना म्हणून. आणि सुकलेल्या फुलांचीच भाजी अगदी म्हणजे भुर्जी जशी आपण करतो ना त्या पद्धतीने ह्याची भाजी लागते. बघूया आता आपण 5 मिनटं झाली आहेत. बघूया आपली भाजी कशी आली ते. चांगली अशी परतून घेऊया. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, तुम्हाला सांगितलं तर तेवढाच वेळ लागतो 5 मिनटं. बघा फुल कळा होतं झालं. आता मी ह्याच्यामध्ये खोबरं, कारण रानभाजी असली ना त्यात खोबरं घातलं की त्यात चांगली चव येते. आणि ही आमची कोथिंबीर थोडीशी चांगली ढवळून घेते. तर ही भाजी आपली तयार झाली. आपण भाकरी बरोबर हो छान लागते. लोक पूर्वी खोबरं कुठे आणि कोथिंबीर असायची, नुसती कांद्यावर परतून ही भाजी खायची बघा. त्याला एक वेगळी छान चव असते. मला कुठे मिळाली कधी छान हो फुलं कधी मिळाली ना तर तुम्ही अशा प्रकारची भाजी करून बघा. तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे यूट्यूबवर पहिल्यांदाच शेगलांच्या फुलाची भाजी ही आम्ही दाखवलेली आहे. आणि कोकणातल्या ज्या पारंपरिक जुन्या रेसिपीज आहेत त्या विस्मरणात जाऊ नये, त्याचा कुठेतरी साठा व्हावा, हा आमचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराबरोबर. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आम्ही इतरही जे पदार्थ दाखवलेले आहेत, जे जुने पदार्थ आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.